ही गावची भेंडी आहे, गावावरून आणलेली. कशी लांब लचक आहे, एवढं एकदम अशी आमच्या गावी भेंडी असते. त्यासाठी छोटा अर्धा नारळ हा किसलेला, 2 टोमॅटो आहेत, 15-16 हे लसणीच्या पाकळ्या आहेत, 1 चमचा धने आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा आहे, 2 मोठे चमचे काश्मीरी मिरची पावडर आहे लाल, 1 मीडियम आकाराचा कांदा आहे आणि 5 हे लसणीच्या पाकळ्या फोडणीसाठी आहे, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर. पहिल्यांदा आपण हे भेंडी कापून घेऊया. ही भेंडी एवढी लांब ठेवणार आपण. हे असे लांब लांब तुकडे ठेवायचे भेंडीचे. भाजीला कापतो तसं बारीक नाही कापायची आहे. आणि याला असं चीर पाडून घ्यायचे. असे चीर पाडून घ्यायचे हे भेंडीला, म्हणजे त्याला मीठ मसाला चांगला लागतो. असे हे आमच्या गावच्या भेंडीचं आज कालवण बनवूया. ही आपण भेंडी अशी कापून घेतली आहे, असे चीर पाडून घेतली आहे सगळ्यांना. आणि ही आपण एवढी भेंडी शिल्लक ठेवली आहे, कारण एवढी बस झाली आहे. 5-6 भेंडी मी कापली आहे, मोठी लांब भेंडी आहे गावची. तर आता आपण जे वाटण काढलं आहे ते सगळं मिक्सरला लावून घेऊया. हे आपण आता सगळं मिक्सरच्या भांड्यामधून लावून घेऊया. आल्याचे बारीक पीस करून टाकूया. आता हे मिक्सरला एकदम आपल्याला बारीक लावायचं आहे. वाटण आपलं सगळं बारीक करून झालं आहे, एकदम बारीक केलेलं आहे. आणि ही 4-5 आपल्याला कोकमं लागणार आहेत. अर्धा चमचा आपण तेल कढईमध्ये टाकलं आहे. आता आपण ही भेंडी कापलेली आहे ती घालूया. चांगलं परतून घेऊया. कधी पण भेंडी भाजते वेळी थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे भेंडीला पण चांगलं मीठ लागतं आणि त्यातलं पाणी असतं ते पटकन निघून जातं. कालवणात किंवा भाजी करायची असली तेव्हा भेंडी पहिले तेलातून परतून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये भेंडीमध्ये जे बुळबुळीतपणा असतं ते कमी होतं. मग मला अळूचं फतफतं दाखवलं त्याच टायमाने भेंडी आणलेली आहे. भेंडी आपली आता चांगली वाफली आहे. अंदाजे ही 1/2 किलो आपण भेंडी कापली आहे. 1 चमचा आपण तेल घातलं आहे. फोडणीचं तेल आपलं तापलं आहे. ही लसूण आता आपण आतमध्ये घालू. ही ठेचून घेतली आहे सालासकट. लसूण जेवणात वापरते वेळी सालासकटच आपण हे लसूण वापरायची. फोडणी चांगली लाल करूया आपण. कोथिंबीर घालूया. थोडासा हिंग घालूया. आता हा मसाला घालून घेऊया. ढवळून घेऊया. थोडं पाणी आपल्याला अजून लागेल. जेवढं आपल्याला पातळ किंवा जेवढं घट्ट पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं आतमध्ये. मीठ घालूया. कोकम 4. आता जी आपण बावट ठेवलेली भेंडी होती फ्राय करायला ती आपण आतमध्ये घालूया. आणि ह्याला आता चांगली आपण उकळी काढूया. गॅस फुल केलेला आहे. भेंडीच्या कालवणाला चांगली उकळी आली आहे. अशी चांगली उकळी येऊ द्यायची.
उकळी आल्यानंतर अजून आपण 2 ते 3 मिनटं चांगली उकळी त्याला काढणार आहोत. 4 मिनटं आपण चांगली उकळी काढलेली आहोत कालवणाला. आणि हे आपलं आता झालेलं आहे. गॅस बंद करूया. गावच्या पद्धतीत आपले भेंडीचं कालवण चविष्ट एकदम सुंदर बनवलेलं आहे. एकदम असं कालवण ह्या टायमाला पावसाळ्याच्या वेळी गावी खूप वेळा बनवलं जातं आणि खूप ते चविष्ट लागतं. असं हे तुम्ही एकदा आता करून बघा. आता भेंडी तर बाजारात भरपूर आता येत आहे, तर हे एकदा करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रससोदला सबस्क्राईब करा. धन्यवाद.